तर नमस्कार मंडळी. आज आज वार आहे शुक्रवार, 14 मे 2021. तर भरपूर दिवस झाले मी व्हिडिओ शूट केलो नाही, ब्लॉग पण आले नाहीत. तर आणि आता कसं आहे, आता सगळं लॉकडाऊन आहे आणि एक 4-5 दिवस मी पण पूर्ण लॉकडाऊन पाळायचा विचार केलो आहे की दुकानात त्यांनी जायचं नाही. कारण कसं होतं आहे की रुग्णसंख्या पण भरपूर वाढाली आहे, त्यामुळं आणि आमच्या आसपासच वाढाली आहे, त्यामुळं दुकान पूर्णतः बंद करून सुट्टी एन्जॉय करणं आता चालू आहे. तर भरपूर दिवस ब्लॉग नाही आला. तर मी विचार केला की आज 14 मे आहे. आज अतिशय चांगला दिवस आहे. तर कारण सर्वप्रथम तर आज अक्षय तृतीया 3-3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा हा अक्षय तृतीयाचा मुहूर्त आज आहे. तर या अक्षय तृतीयेबद्दल आपल्या पुराणात पण भरपूर कथा वगैरे सांगितल्या गेलेल्या आहेत. तर एवढं डीप काय मला एवढं माहीत नाही खरं, पण भरपूर कथा मी पण ऐकलेल्या आहेत. तर अतिशय चांगला मुहूर्त असतो या. तर ह्या अक्षय तृतीयाला भरपूर लोक सोने खरेदी ते असं काहीतरी मोठं काहीतरी खरेदी करत असतात. तर सर्वांना या अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि शिवाय आज आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची पण जयंती असते 14 मेला. आणि शिवाय 28 दिवस कंटिन्युअस 28 दिवस रोजे करून ज्याची आतुरतेनं वाट बघितली जाते आपल्या मुस्लिम बांधवांचं हा रमजान ईद, तो पण आज आहे. तर सगळ्यांना ईद मुबारक आणि अक्षय तृतीयाच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर या शुभमुहूर्तावर आज सगळं एकदम सगळं चांगलं जुळून आलेलं आहे. तर एक चांगल्या मुहूर्तावर आपण पण आज व्हिडिओ शूट करूया म्हणून मी आज सुरू केलो आहे. तर आता सकाळचे 8:15 वाजलेले आहेत आणि सगळं आंघोळ पाणी वगैरे सगळं झालेलं आहे. सकाळी उठल्यावरच मी सुरू करणार होतो खरं, पण सगळं आवरून ते मग आपण शूट करूया असा विचार केला मी. तर आता मी इथं दुकानात जर आलो, दुकानात अर्जंट कस्टमर होते, त्यामुळं आता जरा दुकानात येऊन त्यांना जे चष्मे तुटलेले होते ते त्यांनी सगळं मी रिपेअर करून दिले. आणि आता मी परत दुकान बंद करून आता बाजारात चाललो आहे. कारण आता परत उद्यापासून कडक लॉकडाऊन आहे. कदाचित आता हा लॉकडाऊन आता कारण पेपरात तरी आले की 1 जूनपर्यंत कंटिन्युअसली लॉकडाऊन राहणारच आहे. तर त्यासाठी आता लागणारं सामान ते आता मी आणायला चाललो आहे. तर आता दुपारचं 11:15 वाजल्यात आणि आता मी घरात आलो आहे. तर घरात दोन्ही स्वामीश्री गणेश्री दोघांचं पण आंघोळ झालेली आहे आणि आवरून छान मस्तपैकी ड्रेस घालून ते बसल्यात. आल्यावर बघितलो मी तर एकदम मस्त वाटलं. ते एक मिनिट तुम्हाला दाखवतो त्यांचे ड्रेस. हाय स्वामीश्री, गणू. तर आज मी तुम्हाला ममाअर्थचं व्हिटॅमिन सीचं फेसवॉशबद्दल सांगणार आहे, जे मी कायम वापरते. तर या फेसवॉशमध्ये सगळ्यात मेन गोष्ट आहे की यात व्हिटॅमिन सी आहे, टर्मरिक म्हणजे हळदीचे तत्व आहेत आणि ॲलोवेराचे तत्व आहेत आणि कडुलिंबाचे पण तत्व आहेत. तर यामध्ये मेन म्हणजे लेमन ऑइल आहे आणि कॅस्टर्ड ऑइल आहे. त्यामुळं आपली त्वचा मुलायम होत्या. आणि तसंच यामध्ये कॅस्टर्ड ऑइल आहे, लेमन ऑइल आहे, ज्यामुळे आपल्याला जे पिंपल यायचं जे प्रमाण असते ते पिंपल यायचं प्रमाण कमी होते आणि आपली त्वचा पण मुलायम होते. शिवाय ममाअर्थ हे जे प्रोडक्ट आहे हे टोटली इंडियन असल्यामुळं त्यांना आपण प्रमोट करायला पाहिजे. आणि यांच्यात कुठलेही हार्मफुल काय. आणि तसंच यामध्ये कॅस्टर्ड ऑइल आहे, लेमन ऑइल आहे, ज्यामुळे आपल्याला जे पिंपल यायचं जे प्रमाण असते ते पिंपल यायचं प्रमाण कमी होते आणि आपली त्वचा पण मुलायम होते. शिवाय ममाअर्थ हे जे प्रोडक्ट आहे हे टोटली इंडियन असल्यामुळं त्यांना आपण प्रमोट करायला पाहिजे.
आणि यांच्यात कुठलेही हार्मफुल ते आणि ममाअर्थचे जे प्रोडक्ट असतात ते सगळे प्रोडक्ट हे टॉक्झिन फ्री, त्यानंतर SLS फ्री आणि सगळे प्रोडक्ट हे डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड असतात. आणि हा जो फेस वॉश आहे हा सगळ्या स्किनला सूट होणारा आहे. ममाअर्थचा अनेक मी प्लस पॉईंट सांगतो की त्यांनी आजपर्यंत 1,00,000 झाडं लावलेले आहेत त्याने, आणि शिवाय त्याने 1135 मेट्रिक टन प्लास्टिक त्यांनी रिसायकल केले. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 50,000 सॅनिटायझर्स आणि 20,000 क्लॉथ मास्क त्याने आपले जे कोविडचे योद्धा आहेत त्यांना त्यांनी डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. हा त्यांचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. ॲप पण आहे जे आपल्या अँड्रॉइड आणि iOS मोबाईलवर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय, ज्याच्यावरून तुम्ही प्रोडक्ट तुम्ही परचेस करू शकताय. त्याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. जर ममाअर्थचा हा फेस वॉश तुम्हाला खरेदी करायचा असेल तर ममाअर्थ, ॲमेझॉन, नायका आणि पर्पल या तिन्ही साईटवरून तुम्ही घेऊ शकताय. आणि शिवाय तर कपल 2021 हा कुपन कोड आहे, तो तुम्ही ममाअर्थच्या वेबसाईटवर जाऊन यूज करा तर तुम्हाला अजून 20% डिस्काउंट मिळून जाईल. तुमचं काय शिरखुर्माची तयारी चालू आहे? ते जरा वाळवावं लागेल ना ड्रायफ्रुट्स. म्हणजे हे ठेवून परत वाळवायचं? बोललंय ना, म्हणजे ते मी युट्यूबवर पाहिलं, मी तर फर्स्ट टाइम करते. स्वामी श्रीला माझी लय काळजी. ये थँक्यू. राहू दे, जा तिकडं, ऊन लय आहे. तर आत्ता दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आम्ही आता सगळीजण टेरेसवर आलो आहे. मी, स्वामीश्री आणि शीतल आज शिरखुर्मा करणार आहे. त्याची तयारी चालू आहे. ते आता जे मी दाखवलं तुम्हाला ते शिरखुर्म्याची तयारी चालू होती. आणि स्वामीश्रीनं पण आता इथं ऊन जास्त आहे म्हणून मी वरती येताना लगेच मला चप्पल आणून ते दिली. थँक्यू स्वामीश्री. आणि ह्यांचं पण आता दिवसभर यांचं खेळणं त्यांचं चालू असते. आणि आता ऑलमोस्ट सगळं मार्केट आता बंद झालं आहे, पूर्ण लॉकडाऊन आहे, त्यामुळे एकदम एवढं शांतता आहे इथं. तरी तुम्हाला वरून दाखवतो आता मी. तर आता दुपारी ज्यावेळी मी बाजारात गेलतो त्यावेळी भरपूर गर्दी होती. आणि 11 नंतर जे पूर्ण बंद होते ते आता पूर्ण सगळं शांत आहे. सगळं मार्केट आता शांत आहे एकदम. आणि आता खरंच सांगायचं म्हटलं तर लोक पण आता लॉकडाऊन पूर्णपणे पाळल्यात. बाहेर कोण पडत नाही आणि बाहेर पडणार पण कसं कारण आता एवढं कडक ऊन आहे, असं अक्षरशः चटकं बसल्यात. हे सगळी दुकानं बंद आहेत. स्वामी काय चाललंय? चला ओ चला जेवायला, भूक लागली मला. याच्याकडे तुझ्या
धर. लावून देऊ. थांब सावित्री. तर एकदम कडक ऊन पडले. कधी कधी इथं जाईन वाटाने, कारण एवढ्यात आता येऊन 5 मिनटं पण नाही झाली, कारण अक्षरशः घाम आला भरपूर. लई ऊन आहे, उन्हात शक्यतो जाऊ नका. आणि